नमस्कार। आज आपण रिमझिम पावसामध्ये मस्त असे बाहेरून कुरकुरीत आणि आतून नरम मूग डाळीचे भजे बनवणार आहे। भजे बनवण्यासाठी इथे मी 2 कप मुगाची डाळ 3 तास भिजवून घेतलेली आहे। सर्वात अगोदर मी डाळीला 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले आहे आणि मगच भिजवून घेतलेले आहे। तर हे बघा, इथे आता आपली डाळ मस्त अशी भिजली गेलेली आहे। आपल्याला आता सुरुवातीला या डाळीवरचं सर्व पाणी नितरवून घ्यायचं आहे। हे बघा, इथे मी डाळीवरचं सर्व पाणी नितरवून घेतलेलं आहे। हे भजे आपण सोडा न टाकता बनवणार आहे। तर चला मग वेळ न घालवता आपण लगेचच रेसिपीला सुरुवात करूया। सर्वात अगोदर आपल्याला आता ही डाळ मिक्सरला वाटून घ्यायची आहे। आपल्याला आता ही डाळ अजिबात यामध्ये पाणी न टाकता मिक्सरला थोडीशी रवाळ वाटून घ्यायची आहे। हे बघा, अशा पद्धतीने मी डाळ मिक्सरला वाटून घेतलेली आहे। आपल्याला आता ही वाटलेली डाळ एका बाउलमध्ये काढून घ्यायची आहे। हे बघा, इथे आता आपली सर्व डाळ वाटून झालेली आहे। आपल्याला आता भजे बनवण्यासाठी एक छोटंसं वाटण तयार करायचं आहे। इथे मी छोट्या साईजचं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे। आपल्याला आता त्यामध्ये 3 ते 4 हिरव्या मिरच्या टाकायच्या आहे। 5 ते 7 आपल्याला लसणाच्या पाकळ्या टाकायच्या आहे। नंतर आपल्याला आता यामध्ये 1 चमचा जिरं टाकायचं आहे। भांड्याला झाकण लावून आपल्याला आता हे मिक्सरला थोडं जाडसर फिरवून घ्यायचं आहे। हे बघा, मी अशा पद्धतीने हे मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे। आपल्याला आता सुरुवातीला डाळीचं मिश्रण मस्त असं 2 ते 3 मिनिटं हाताने फेटून घ्यायचं आहे। फेटल्यामुळे यामध्ये मस्तपैकी हवा भरली जाईल आणि आपले भजे बाहेरून कुरकुरीत आणि मधून मस्त असे सॉफ्ट होतील। हे बघा, इथे 3 मिनिटं मस्त असं मी या मिश्रणाला फेटून घेतलेलं आहे। आपण आता जे मिक्सरला वाटण केलेलं आहे ते आपल्याला आता यामध्ये टाकायचं आहे। चवीनुसार आपल्याला आता यामध्ये मीठ टाकायचं आहे। चिमूटभर हळद टाकायची आहे। थोडासा बारीक कापलेला कोथिंबीर टाकायचा आहे। तुम्ही यामध्ये बारीक कापलेला कांदा सुद्धा टाकू शकता। नंतर आपल्याला परत हे हाताने मस्तपैकी मिक्स करून घ्यायचं आहे। हे बघा, इथे आता हे मिश्रण भजे बनवण्यासाठी तयार झालेलं आहे। तर आपल्याला आता लगेचच याचे भजे बनवायला घ्यायचे आहे। हे बघा, इथे मी कढईमध्ये अगोदरच तेल गरम करून घेतलेलं आहे। तर आपल्याला आता लगेचच भजे तेलामध्ये सोडायचे आहे। तर व्हिडिओमध्ये दाखवते त्याचप्रमाणे आपल्याला मस्त असे तेलामध्ये भजे सोडायचे आहे। तेलामध्ये भजे सोडल्यानंतर आपल्याला लगेच झाराने हलवायचे नाहीये। भजे तळत असताना आपल्याला गॅस मीडियम ठेवायचा आहे। तर जितके बसतील तितके आपल्याला हे भजे तेलामध्ये सोडायचे आहे। हे बघा, थोड्या वेळानेच भजे तेलावरती तरंगायला लागलेले आहे। आपल्याला आता ह्या भज्यांना झाऱ्याने हलवून घ्यायचे आहे आणि गोल्डन क्रिस्पी होईपर्यंत तेलामध्ये तळून घ्यायचे आहे। हे बघा, इथे आता भजे गोल्डन होईपर्यंत तळून झालेले आहे। तर आपल्याला आता लगेचच तेलामधून काढून घ्यायचे आहे। आपण आता अशाच पद्धतीने बाकीचे सुद्धा तळून घेऊ। इथे आपले मस्त असे गोल गरगरीत भजे तयार झालेले आहे। हे बघा, सोडा न वापरता आपण मस्त असे हे भजे बनवलेले आहे। तर बघा, बाहेरून किती मस्त असे कुरकुरीत झालेले आहे आणि आतून सुद्धा बघा किती सॉफ्ट झालेले आहे। तर रिमझिम पावसामध्ये तुम्ही अशा पद्धतीने भजे नक्की बनवून बघा।
रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा। भेटूया आपण अशाच एका नवीन रेसिपी सोबत। तोपर्यंत बाय बाय।